संजय राउत बोलता है खत्म करना चाहते हैं पंडित नेहरू ने अपने डिस्कवरी ऑफ इंडिया में, किताब में छत्रपति शिवाजी महाराज के बारे में कुछ टिप्पणी की है छत्रपति शिवाजी महाराज पंडित नेहरू जी उस वक्त जेल में थे और जेल से जो किताब लिखी है उसमें वो उसके बाद पंडित नेहरू ने माफी मांगकर महाराष्ट्र के और छत्रपति शिवाजी महाराज की ये कहा कि मैं जेल में बंद था और मेरे पास रेफरेंस की कमी थी तो मेरे से एक गलती हो गई मैं माफी मांगता हूँ ये बात है लगभग सत्तर पचहत्तर साल पहले वाली वो बात है नाइनटीन थर्टी टू की बात है अब इतिहास ढूंढ ढूंढ कर बनने खोज रहे हैं शिवाजी महाराज के बारे में सवाल ये है कि आपने शिवाजी महाराज का जो अपमान किया उसके ऊपर बात करो ना इतिहास में क्यों जा रहे हो भाई जिस तरह से आपके कोशारी थे उसने शिवाजी महाराज का अपमान किया अभी अभी आपके मंत्री केसरकर उसने शिवाजी महाराज का अपमान किया मालवण में जिस तरह से छत्रपति शिवाजी महाराज के के निर्माण कु के स्टैचू निर्माण में जो भ्रष्टाचार हुआ उसके ऊपर बात कीजिए बात क्यों कर रहे हो ये बताइए आप कि अपमान क्यों और कैसे किया और क्यों आपकी मानसिकता क्या है उसका सीसीटीवी फुटेज है जो डराने वाला है हाँ ये डराने वाली बात है ये गृह मंत्रालय से जुड़ी हुई बात है गृह मंत्री देवेंद्र फडनवीस ने उसके ऊपर बात करनी चाहिए इस राज्य की लॉ एंड ऑर्डर कानून व्यवस्था पूरी तरह से उध्वस्त हो गई का एक व्यक्ति की हत्या कर दी गई फुटेज है हाँ ये डराने वाली बात है ये गृह मंत्रालय से जुड़ी हुई बात है गृह मंत्री देवेंद्र फडनवीस ने उसके ऊपर बात करनी चाहिए इस राज्य की लॉ एंड ऑर्डर कानून व्यवस्था पूरी तरह से उध्वस्त हो गई हाँ? कभी कोयता गैंग है कभी ये गैंग है कभी वो गैंग है कभी हर सड़क पर पुलिस अधिकारी के ऊपर भाजप के गुंडे थूकते हैं कॉलर पकड़ते हैं क्या देवेंद्र फडणवीस जी उसके ऊपर बात कर सकते हैं डिबेट कर सकते हैं पुणे जैसे शहर में जो हमें बोलते हैं कि जो विद्या का माहिर घर है एजुकेशन हब है लोकमान्य टिड़क छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है अब वहाँ खुलेआम इस प्रकार की गुंडागर्दी होती है और देवेंद्र फडणवीस गृह मंत्री हमारे सिर्फ इधर उधर की बात करते हैं ये छोड़ दीजिए फडणवीस साहब का आंदोलन हुआ छत्रपति शिवाजी मुख्यमंत्री ने कहा उद्धव ठाकरे भले ही शिवाजी महाराज का देते हैं लेकिन उनका काम जो है वो औरंगजेब और अफजल खान के तरीके का है कल देखा है हमने औरंगजेब फैंस क्लब के चेयरमैन कौन है औरंगजेब फैंस क्लब के चेयरमैन देवेंद्र फडनवीस है औरंगजेब फैंस क्लब एक नया शगुफा बना है और देवेंद्र फडनवीस और उनके लोग चेयरमैन एंड मेंबर हैं जिस तरह से छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में सम्मान में हमने आंदोलन किया और ये आंदोलन कुचलने की अपराध देवेंद्र फडणवीस और उनके सरकार ने किया है तो औरंगजेब वाले कौन है भाई बताइए आप इस महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराज की जय बोलने से हमको रोकते हो जय भवानी जय शिवाजी की हम जब नारा देते हैं तो आपको तकलीफ होती है ये शिवाजी महाराज का महाराष्ट्र है देवेंद्र जी ये झूठ बातें आप लोगों के समझ में आती है आपको छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेने का कोई अधिकार नहीं है ये औरंगजेब वाली बात क्या है आप जाकर गुजरात में कहिए महाराष्ट्र में मत कहिए इस महाराष्ट्र में हमने औरंगजेब की कब्र बांधी है अगरी अगरी अभी मराठी में शंका निर्माण करने संदर्भ देवेंद्र आक्रमण महाराज आक्रमित ज्या शेवटच्या पेशव्यांनी ज्या शेवटच्या पेशव्यांनी बाळाजी विश्वनाथाने पुण्यात मराठा साम्राज्य लयास नेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि सगळ्यात आधी पुण्याच्या शनिवार वाड्यावर ब्रिटिशांचा युनियन ज्याक फडकवला सगळ्यात आधी त्या पेशवाईचे उत्तराधिकारी देवेंद्र फडणवीस आहेत त्याशिवाय अशी भाषा त्यांनी केली नसती हे दुर्दैवाने आम्हाला बोलावं असं कोणता इतिहास आम्हाला सांगतात देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आम्ही लढतो आहोत संघर्ष करत आहोत आणि तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा देऊ देण्यास विरोध करताय मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा तोडला आहे तुमचं पाप आहे तुम्हीच तोडला तुटला नाही तोडलात त्यात कोट्यवधीचा भ्रष्टाचार करणारे आजही मोकाट आहेत त्यांना तुम्ही अटक करू शकत नाही हा कारण ते तुमचे पेशवाईचे शिलेदार आहेत हा शिवसैनिक जेव्हा गेले मालवणला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जयंतराव पाटील होते किंवा अन्य लोक होते आमचे तेव्हा त्यांना मालवणच्या किल्ल्यावर जाण्यापासून रोखण्याचं काम जे भाजपचे गुंड करत होते तुम्ही त्यांचे समर्थक आहात आहात ना हो की नाही सांगा तुम्ही आणि पोलिसांच्या अंगावर धावून जाणारे हे तुमचे गुंड आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवणार आहेत का तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही मी परत सांगतो हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र तोडून वेगळा विदर्भ करणारे तुम्ही आहात हे तुमच्या मनामध्ये आहे की नाही आपण शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र तोडून जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही ही घोषणा कोणाची होती जर तुम्ही शिवरायांचे सच्चे भक्त असाल तर बेळगाव कारवारच्या सीमा प्रश्नाविषयी तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करा।, करा करा ना शिवाजी महाराजांचं राज्य हे मराठी माणसाचं राज्य होतं मावळ्यांचं राज्य होतं आणि तुम्ही ते खतम करायला निघालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही हा तुमचा एक नवीन चिंतनाचा विषय तुम्ही समोर आणला आहे तुम्हाला इतिहास काय माहिती आहे तुम्ही कधी इतिहास शिकलाय किंबोना शिवरायांच्या इतिहासाचे तुम्ही शत्रू आहात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत एकदा नाही दोनदा लुटली यासाठी लुटली ती राष्ट्रीय सुरक्षेसाठी लुटली सुरतचे व्यापारी ईस्ट इंडिया कंपनीला खंडणी देत होते मोठ्या प्रमाणात प्रोटेक्शन मनी देत होते हा स्वराज्यद्रोह आहे राष्ट्रद्रोह आहे हे शिवाजी महाराजांची भूमिका होती आणि त्यामुळेच त्यांनी ठरवलं की ईस्ट इंडिया कंपनीला मिळणारी खंडणी बंद करायची असेल तर सुरत लुटावी लागेल आणि या व्यापाऱ्यांना धडा शिपावा लागेल हा इतिहास देवेंद्र फडणवीस यांनी काळजीपूर्वक वाचावा नाही तर आम्ही त्यांच्याकडे इतिहासाचा मास्तर पाठवतो प्रत्येकाने भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक हरामखोरानं शिवाजी महाराजांचा अपमान केलाय कोशारी कोश्यारी काय बोलले महाराजांविषयी तुम्ही शिवाजी महाराजांची बाजू नाही घेतली तुम्ही कोश्यारीची बाजू घेतली दीपक केसरकर काय म्हटले महाराजांविषयी मंत्री तुम्ही महाराजांची बाजू नाही घेतली तुम्ही केसरकरांची बाजू घेतली सुधांशु त्रिवेदी का मटला महाराजा विषय तुम्हें महाराज की बाजू नितली तुम शिवाजी प्रेम छत्रपति सर <laughs> इसके इसके अलावा फिर एक बार बीजेपी विधायक राणे ने भड़काऊ भाषण दिया है कहा कि मस्जिद में घुसकर लोगों को मारूंगा मारो की आ, मारो ना मारो ना आपको किसने रोका है आप यही करने वाले हैं आपको दंगे चाहिए ना महाराष्ट्र में चुनाव जीतने के लिए जब तक ये दंगे नहीं करते चुनाव को सामने नहीं जा सकते इसीलिए हर मुद्दे पर ये हिंदू मुसलमान भारत पाकिस्तान ये करना चाहते हैं ये मन से हार गए हैं और डर गए हैं जो करना है कर लीजिए महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार आ रही है, खिलाफ बयान दिया आही आहे थँक्यू सावंत है अंदर की बात मुख्यमंत्री हा त्यांचा अंतर्गत विषय आहे ते एकमेकांच्या छातीवर बसणार आहेत एकमेकांचे गळे दाबणार आहेत भविष्यात पहा तुम्ही काय होतं ते देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या दंगलीतून सुत दरम्यान औरंगजेब फॅन क्लब से मेंबर आणि चेअरमन आहेत फडणवीस इथे थेट टीका राऊतांनी के केली आहे फडणवीसांनी वेगा इतिहास शिकलेला आहे महाराजांचा अपमान केलाय त्यावर आधी बोला असं संजय राऊत म्हणाले